ಯಾವುದ್ರಲ್ಲಿ ರವಿ ರವಿ ಕ್ಯಾಮರಾ ಇದು ಒಳಗೆ ಹಾಕ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೆ ಆಮೇಲೆ
तो मिळेल त्या चाल म्हणतात खूपच जास्त आचार्य श्री समर्पण केलं प्रीतीनं स्वीकार करून घ्यायचे तशी रथारूढ जाऊन गेले संत सलय लक्ष्मी व्यंकटरमण देवालय दिव्य दर्शन नितीन माकरानं ऐन तसले समस्त भाविक लोक तांगेल्या वैयक्तिक जीवनांतून तनिकत तसले उद्योग व्यवसायांतून उत्तरोत्तर अभिवृद्धी तशी देवानं तशीच एक रथोत्सवाच्या संदर्भातून आगमन विमानानं तसले सर्वही कार्यक्रमात अंगाच्या वैदिक वृंदालय अत्यंत सहकार लाभलेला असा तन्निमित्तानं वैदिक वृंद तांगेल्या वैद्यकीय जीवनांतून तनिकत तसले तांगेल उद्योगांतून तेव्हा संपूर्ण अनुग्रह प्राप्त घेवचे तशी आढळीत मंडळी हे रथोत्सवा संदर्भारी तांगेल जबाबदारी त्यांनी स्वीकार करून अंगाबद्दल सन्निधानातून सेव केलं असं एकंदरीत आढळीत मंडळी अर्चक वृंद वैदिक वृंद ग्रामस्थांनी केली तसले सर्व ही सेवा देवाल सन्निधानातून पोहोचून गेलो मुकाबील दिवसांतून मुकाबील वर्षांतून एक रथोत्सवा संदर्भारी त्यांनी कसं एक तांगेल मागणी की नादेला तांगेल कसं मनोकामना देवाल सन्निधानात जबर की मुकाबील रथोत्सव येऊपर्यंत ते सर्व ही व्यंकटरमण देवानं सर्व ही आंगेल मनोकामना इष्टार्थ सिद्धी केल्या म्हणले की देवाल सन्निधानात हाडसून घेऊचे तशीची विशेष जाऊन हे आता ब्रह्म रथोत्सवाचे कार्य ब्रह्म रथोत्सवाचे कसं एक हंगा सर्व लोकांना एक हंगातलं मूलतुलन आरंभ जाऊन गेलो रथ आगमनापर्यंत जे रीतीने विघ्न यानाशीची बरे रीतीने रथोत्सव करून घेऊन गेलो खायचे दिवसाक ओपणी कार्य असा तशीची नवमी दिवसाक मध्वनवमी दिवसाक हांगा स्वाम्यांचेर घरचें हे सर्व ही उपरीत परिषद कार्य ही देवाला अनुग्रहान बरे रीतीने भेट मेळ्ळी कीर्ती देवान हाडून घेवन बहुत वर्सात देवान बरे भेटले म्हणले एक सर्व ही मनात विश्वास असा त्या विश्वासाने कशी दृढतर जाऊ तशी देवान अनुग्रह करून नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत तशी बऱ्या पडून चलो गोविंदा पण प्रसाद घेऊन देऊन चालू असेल सर इकडे आम्ही असं प्रसाद घेऊन देऊन चालू चार
श्रीनिवास गोविन्द वेङ्कटरमण गोविन्द कुम्भापुरपति गोविन्द लक्ष्मीरमण गोविन्द गोविन्द हरि गोविन्द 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 कुम्भापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुम्भापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश ग्राम बंधाराचे समृद्धी करता ग्राम बंधाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित पावन मंगळ चंदन चरण चंदनांकिता वेंकटरमण पावन मंगळ चंदन चरण चंदनांकिता वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुम्भापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुम्भापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश शंखचक्रधर हे कृपाळु शंखचक्रधर हे कृपाळु कुम्भापुरामध्ये रब्लदयाळु कुम्भापुरामध्ये रब्लदयाळु बाबाजी पूजित मंगळवदन बाबाजी पूजित मंगळवदन मंगळकर हरि हे मधुसूदन मंगळकर हरि हे मधुसूदन ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित गरुडध्वज हरि कमल नयन कमलाकर हरि भुजग शयन गरुडध्वज हरि कमल नयन कमलाकर हरि भुजग शयन पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुम्भापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुम्भापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश केशव माधव गोविंद अच्युतानंद गोविंद कुम्भापुरपति गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद हरि गोविंद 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 तुलसी वल्लभ हे गिरिधारी तुलसी वल्लभ हे गिरिधारी गोपाल कृष्ण हरि कलि संहारी गोपाल कृष्ण हरि कलि संहारी दुरित विहारी हे गिरिधारी दुरित विहारी हे
बसली भूदेवी सहित कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी व्यंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी व्यंकटेश पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण श्रीनिवास गोविंद वेंकटरमण गोविंद कुंभापुरपति गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद हरि गोविंद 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 कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी वेंकटेश ग्राम बंधाराचे समृद्धी करता ग्राम बंधाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी वेंकटेश चक्रधर हे कृपाळु शंखचक्रधर हे कृपाळु कुंभापुरामध्ये रब्लदयाळु कुंभापुरामध्ये रब्लदयाळु बाबाजी पूजित मंगळवदन बाबाजी मंगलवदन मंगलकर हरि है मधुसूदन मंगलकर हरि है मधुसूदन ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित गरुडध्वज हरि कमल नयन कमलाकर हरि भुजग शयन गरुडध्वज हरि कमल नयन कमलाकर हरि भुजग शयन पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी वेंकटेश
कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश केशव माधव गोविंद अच्युतानंद गोविंद कुंभापुरपति गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद हरि गोविंद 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 तुलसी वल्लभ हे गिरिधारी तुलसी वल्लभ हे गिरिधारी गोपाल कृष्ण हरि कलि संहारी गोपाल कृष्ण हरि कलि संहारी दुरित विहारी हे गिरिधारी दुरित विहारी हे गिरिधारी हे गिरिधारी देवा देवा मुख्य प्राण श्री हरि दुरित विहारी हे गिरिधारी मुख्य प्राणांतर्गत है श्री हरि मुख्य प्राणांतर्गत है श्री हरि ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण श्रीनिवास गोविंद वेंकटरमण गोविंद कुंभापुरपति गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद हरि गोविंद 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 कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश ग्राम भंडाराचे समृद्धी करता ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित पावन मंगल चंदन चरण चंदनांकित
लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरी लक्ष्मी वेंकटेश शंखचक्रधर हे कृपाळु शंखचक्रधर हे कृपाळु कुंभापुरामध्ये रब्लदयाळु कुंभापुरामध्ये रब्लदयाळु बाबाजी पूजित मंगळवदन बाबाजी पूजित मंगळवदन मंगळकर हरि हे मधुसूदन मंगळकर हरि हे मधुसूदन ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित गरुडध्वज हरि कमला नयन कमलाकर हरि भुजग शयन गरुडध्वज हरि कमला नयन कमलाकर हरि भुजग शयन पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश केशव माधव गोविंद अच्युतानंद गोविंद कुंभापुरपति गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद हरि गोविंद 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 तुलसी वल्लभ हे गिरिधारी तुलसी वल्लभ हे गिरिधारी गोपाल कृष्ण हरि कलि संहारी गोपाल कृष्ण हरि कलि संहारी दुरित विहारी हे गिरिधारी दुरित विहारी हे गिरिधारी हे गिरिधारी देवा देवा मुख्य प्राण श्री हरि दुरित विहारी हे गिरिधारी मुख्य प्राणांतर्गत हे श्री हरि मुख्य प्राणांतर्गत हे श्री हरि ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण रुक्मिणी
वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेङ्कटरमण श्रीनिवास गोविंद वेंकटरमण गोविंद कुंभापुरपति गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद हरि गोविंद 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 कुंभापुरवास श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश ग्राम भंडाराचे समृद्धि करता ग्राम भंडाराचे समृद्धि करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश चक्रधर हे कृपाळु शङ्खचक्रधर हे कृपाळु कुंभापुरमध्ये रब्लदयाळु कुंभापुरमध्ये रब्लदयाळु बाबाजी पूजित मंगळवदन बाबाजी मंगलवदन मंगलकर हरि है मधुसूदन मंगलकर हरि है मधुसूदन ग्राम भंडाराचे समृद्धि करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित गरुडध्वज हरि कमला नयन कमलाकर हरि भुजग शयन गरुडध्वज हरि कमला नयन कमलाकर हरि भुजग शयन पाप विमोचन राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण पाप विमोचन राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश केशव माधव गोविंद अच्युतानंद
गोपाल कृष्ण हरि कलि संहारी दुरित विहारी हे गिरिधारी दुरित विहारी हे गिरिधारी हे गिरिधारी देवा देवा मुख्य प्राणा श्री हरी दुरित विहारी हे गिरिधारी मुख्य प्राणांतर्गत है श्री हरि मुख्य प्राणांतर्गत है श्री हरि ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणा कर हरे लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणा कर हरि लक्ष्मी वेंकटेश पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण श्रीनिवास गोविंद वेंकटरमण गोविंद कुंभापुरपति गोविंद लक्ष्मी रमण गोविंद गोविंद हरि गोविंद गोविंद कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणा कर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणा कर हरि लक्ष्मी वेंकटेश ग्राम भंडाराचे समृद्धी करता ग्राम भंडाराचे समृद्धी करता श्री लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण पावन मंगल चंदन चरण चंदनांकित वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण रुक्मिणी वल्लभ राधारमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणा कर हरि लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणा कर हरि लक्ष्मी वेंकटेश चक्रधर हे कृपाळु शंखचक्रधर हे कृपाळु कुंभापुरामध्ये रब्लदयाळु कुंभापुरामध्ये रब्लदयाळु
लक्ष्मी स्थिर बसली भूदेवी सहित गरुडध्वज हरि कमला नयन कमलाकर हरि भुजग शयन गरुडध्वज हरि कमला नयन कमलाकर हरि भुजग शयन पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण पाप विमोचन राधा रमण लक्ष्मी वरदा वेंकटरमण कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर लक्ष्मी वेंकटेश कुंभापुरवास हे श्रीनिवास करुणाकर हरि लक्ष्मी वेंकटेश
ತಗಲದಿ ಹಂಗೆ ತೊದ್ದಿತ್ತು ಸುತ್ತಲದಿ ತೊದ್ದಿತ್ತು ತಂದಿಲ್ಲ ಹಂಗೆ
ನಿಮ್ಮ ಮೈನಲ್ಲಿರುವ ಆಧಾರಗಳನ್ನು ಪರ್ಸ್ ಹಾಗೂ ಮೊಬೈಲ್ಗಳನ್ನು ಕಳವಳ ಮಾಡುವ ಸಾಧ್ಯತೆ ಇರುವುದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಲ್ಪ ಜಾಗ್ರತೆಯಿಂದ ಇರುವುದು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರು ನಿಮ್ಮ ಮೈನಲ್ಲಿರುವ ಆಧಾರಗಳ ಬಗ್ಗೆ ಸೂಕ್ತ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ. ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಪ್ರಕಟಣೆ. ಜನಸಂದಣಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಚೈನೀಸ್ ಸಂಚರಿಸಿರುವ ಪಿಕ್ ಪಾಕೆಟರ್ಸ್ ಇರಬಹುದು. ಸರಗಳ್ಳರು ಅಥವಾ ಜೀಬುಗಳು ನಿಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬಾರದಂತೆ ನಿಮ್ಮ ಮೈಲಿರುವ ಆಭರಣಗಳನ್ನು ನಗರಗಳನ್ನು ಕಳವಳ ಮಾಡುವ ಸಾಧ್ಯತೆ ಇರುವುದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಂತ ಜಾಗ್ರತೆಯಲ್ಲಿರುವುದು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರು ನಿಮ್ಮ ಮೈಲಿರುವ ಆಭರಣಗಳ ಬಗ್ಗೆ ಸೂಕ್ತ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ. ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಪ್ರಕಟಣೆ. ದ್ವಿಚಕ್ರ ವಾಹನಗಳ ಮೇಲೆ ಬಂದವರು ತಮ್ಮ ವಾಹನಗಳನ್ನು ಸರಿಯಾದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಹ್ಯಾಂಡ್ ಲಾಕ್ ಮಾಡಿ ಪಾರ್ಕ್ ಮಾಡುವುದು. ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಪ್ರಕಟಣೆ. ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯ ಪ್ರಕಟಣೆ.
ಜನಸಂದಣಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಚೈನೀಸ್ ನೇಚರ್ಸ್ ಅಥವಾ ಪಿಕ್ ಪಾಕೆಟರ್ಸ್ ಇರಬಹುದು. ಸರಗಳ್ಳರು ಜೇಬುಗಳು ನಿಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬಾರದಂತೆ ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳನ್ನು ಪರ್ಸ್ ಹಾಗೂ ಮೊಬೈಲ್ಗಳನ್ನು ಕಳ್ಳತನ ಮಾಡುವ ಸಾಧ್ಯತೆ ಇರುವುದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸೂಕ್ತ ಜಾಗ್ರತೆಯಲ್ಲಿ ಇರುವುದು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರು ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳ ಬಗ್ಗೆ ಸೂಕ್ತ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ. ಇದು ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯ ಪ್ರಕಟಣೆ. ಸಿಂಗಲ್ ದಾಟುವವರು ಚೈನೀಸ್ ನೇಚರ್ಸ್ ಅಥವಾ ಪಿಕ್ ಪಾಕೆಟರ್ಸ್ ಇರೋ ಸಾಧ್ಯತೆ ಇರುತ್ತೆ. ಸರಗಳ್ಳರು ನಿಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳನ್ನು ಪರ್ಸ್ ಹಾಗೂ ಮೊಬೈಲ್ಗಳನ್ನು ಕಳ್ಳತನ ಮಾಡಬಹುದು. ಎಲ್ಲರೂ ಸೂಕ್ತ ಜಾಗ್ರತೆಯಿಂದ ಇರಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರು ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳ ಬಗ್ಗೆ ಕಾಳಜಿ ಇರಿ. ಇದು ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯ ಪ್ರಕಟಣೆ. ಇದು ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯ ಪ್ರಕಟಣೆ. ಜನಸಂದಣಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಸರಗಳ್ಳರು ಅಥವಾ ಜೇಬುಗಳ್ಳರು ಇರುವ ಸಾಧ್ಯತೆ ಇರುವುದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸೂಕ್ತ ಜಾಗ್ರತೆಯಲ್ಲಿ ಇರಬೇಕು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರು ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳ ಬಗ್ಗೆ ಸೂಕ್ತ ಗಮನ ಇರಲಿ. ಇದು ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಪ್ರಕಟಣೆ. ಇದು ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಪ್ರಕಟಣೆ. ಜನಸಂದಣಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಸರಗಳ್ಳರು ಅಥವಾ ಜೇಬುಗಳ್ಳರು ಇರಬಹುದು. ನಿಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬಾರದಂತೆ ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳನ್ನು ಪರ್ಸ್ ಹಾಗೂ ಮೊಬೈಲ್ಗಳನ್ನು ಕಳ್ಳತನ ಮಾಡುವ ಸಾಧ್ಯತೆ ಇರುವುದರಿಂದ ಸೂಕ್ತ ಜಾಗೃತಿಯಿಂದಿರಬೇಕು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರು ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳ ಬಗ್ಗೆ ಸೂಕ್ತ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ. ಇದು ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯ ಪ್ರಕಟಣೆ. ಗೌತಮ್ ಹೆಗಡೆ ಅಂತ ಯಾರು ಕಾಣೆಯಾಗಿರೋ ಬಗ್ಗೆ ಅವರ ಸಂಬಂಧಿಕರು ಕೇಳಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ಅವರು ಶಾಂತಿರಿ ಕಾಮಾಕ್ಷಿ ದೇವಸ್ಥಾನದ ಎದುರುಗಡೆ ಕಾಯ್ತಿದ್ದಾರೆ. ಅವರನ್ನು ಭೇಟಿಯಾಗಿ ಜನಸಂದಣಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಚೈನೀಸ್ ನೇಚರ್ಸ್ ಅಥವಾ ಪಿಕ್ ಪಾಕೆಟರ್ಸ್ ಇರಬಹುದು. ಸರಗಳ್ಳರು ಅಥವಾ ಜೇಬುಗಳ್ಳರು ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳನ್ನು ಪರ್ಸ್ ಹಾಗೂ ಮೊಬೈಲ್ಗಳನ್ನು ನಿಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬಾರದಂತೆ ಕಳ್ಳತನ ಮಾಡಬಹುದು. ಕಳ್ಳರು ತಮ್ಮ ಕೈಚಳಕವನ್ನು ತೋರಿಸುವ ಮುನ್ನ ನೀವೇ ಜಾಗೃತರಾಗಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರು ನಿಮ್ಮ ಮೈ ಮೇಲಿರುವ ಆಭರಣಗಳ ಬಗ್ಗೆ ಗಮನ ಇರುವುದು. ಇದು ಕುಮಟಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಪ್ರಕಟಣೆ.
विनायकांना निर्माण वाहणार आहे काय